जे वर्ल्ड टॉयलेट कॉलेजमध्ये आल्यामुळं आम्हाला थोडंफार ज्ञान भेटलं. जे काही आम्ही काम करतो, जे काही कष्ट करतो, जे काही जेवायला आम्ही आमच्या पाहत नव्हतो ते इथं 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये येऊन आम्हाला ते कळालं. स्वतःची काळजी कशी घ्यायची, त्यानंतर लोकांशी बोलायचं कसं, पार्टीवाल्या संघ, समोरच्या माणसासंघ, ती पूर्ण टेक्निक त्या सर लोकांना आम्हाला दिलेली आहे. आणि या 5 दिवसामध्ये आम्ही बाहेरचे कामं करून इथे येऊन जो बसतो त्यानंतर आम्ही पूर्ण आमचं माइंड असं फ्रेश होऊन जातो. त्या 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये सरना आम्हाला बॅग, वॉटर बॅग, त्यानंतर सर्टिफिकेट, अशा टी शर्ट वगैरे भरपूर गोष्टी पण दिल्यात आणि पुढं काम बी लावून देणार आहे ते सेफ्टी सगळं. तर त्यामध्ये आमचं सगळ्यांचंही चांगलं होईल आणि अजून भरपूर जणांना याचा लाभ घ्यावा हे असं माझं म्हणणं आहे. नमस्कार, माझं नाव सुनील यादवराव जाधव. वर्ल्ड टॉयलेटमध्ये मी आल्यानंतर मला ते कळलं सुरक्षितता कशी बाळगायला पाहिजे स्वतःबद्दल. कारण की सॅनिटेशनचं माहिती मिळाली. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला काम आपण करतो पण स्वच्छता कशी ठेवायची माहितीच नव्हती. ते वर्ल्ड टॉयलेट कॉलेजमध्ये आल्यामुळे आम्हाला चांगल्या पद्धतीने सरांनी शिकवलं, प्रॅक्टिकल करून घेतलं आणि सेल्फ डेव्हलपमेंट कशी करायची ते पण सरांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्याच्यामुळे असं प्रत्येक गोरगरिबांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. कॉलेजची सुविधा खूप चांगली आहे. वर्ल्ड टॉयलेट कॉलेजमध्ये तर सुविधा खूपच चांगली आहे. प्रवर्ग शिक्षक वृंद आहे. परत सरांनी मार्गदर्शन चांगलं करतात. प्रॅक्टिकल सरांचं नाव सरांनी सेल्फ स्किल डेव्हलपमेंट कशी करायची त्याच्यावर फार चांगलं मार्गदर्शन केलं.